नमस्कार काव्य रसिको, दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा। ही दिवाळी तुम्हाला सर्वांना सुखाची, आनंदाची, भरभराटीची आणि आरोग्याची जाओ। आज आपण एक दिवाळीची कविता सादर करूया। दिवाळीवरील आमचे गुरु प्राच्य विद्याभ्यासक ब्रह्मर्षी पविवर्तक सांगायचे की ह्या सनातनी हिंदू धर्माला 25,000 वर्षाची परंपरा आहे आणि त्यामुळेच हा दिवाळी सण आहे 6 दिवसाचा। 6 दिवस वेगवेगळे, प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व आहे। पाडवा असू दे, भाऊबीज असू दे, बलप्रतिपदा असू दे, एकदा वसुपूजा, गोवर्धन पूजा, गोमातेची पूजा होते। असं प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं महत्त्व आहे। नरकासुर असेल आणि हा सण खरं रात्रीचा खूप महत्त्वाचा आहे आणि उजेडाचा, प्रकाशाचा, म्हणजे तमाकडून तेजाकडे नेणारा, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा असा दिवाळी सण आपण मानतो। याच दिवाळी सणावरील आज आपण एक कविता ऐकूया। सण महान दिवाळी। सण महान दिवाळी। सर्वांना काम लावते आई, सर्वांना काम लावते आई, होते सर्वांचीच फार घाई, जसजशी जवळ येते दिवाळी, खरोखरच सण महान दिवाळी, खरोखरच सण महान दिवाळी। आकाशदिवा प्रत्येकाच्या दारी, आकाशदिवा प्रत्येकाच्या दारी, रांगोळी छान दिसते घरोघरी, आकाशदिवा प्रत्येकाच्या दारी, रांगोळी छान दिसते घरोघरी, सुशोभित घरे दिवाळीच्या वेळी, सुशोभित घरे दिवाळीच्या वेळी, खरोखरच सण महान दिवाळी। गोडधोड तिखट पदार्थ बनती घरी, गोडधोड तिखट पदार्थ बनती, त्यांची नावे सांगू तरी किती, गोडधोड तिखट पदार्थ बनती, त्यांची नावे सांगू तरी किती, मिष्टान्न तिखट खाती वेळी अवेळी, खरोखरच सण महान दिवाळी। रात्री फटाक्यांची आतषबाजी, रात्री फटाक्यांची आतषबाजी, हजारो दीप घरी अंगणी जळती, रात्री फटाक्यांची आतषबाजी, हजारो दीप घरी अंगणी जळती, प्रकाशाचा सण असा दिवाळी, खरोखरच सण महान दिवाळी। गोधन कुबेर श्रीकृष्ण लक्ष्मी, गोधन कुबेर श्रीकृष्ण लक्ष्मी, पूजुनी पूजती बळराम बळी, गोधन कुबेर श्रीकृष्ण लक्ष्मी, पूजुनी पूजती बळराम बळी, सणांचा राजा सण हा दिवाळी, खरोखरच सण महान दिवाळी। आधारे उभयता फुलवती संसार वेळी, आधारे उभयता फुलवती संसार वेली, पाडव्याला पत्नी पतीला ओवाळी, प्रेम त्याग सेवाभाव वाढवे दिवाळी, प्रेम त्याग सेवाभाव वाढवे दिवाळी, खरोखर सण महान दिवाळी। भाऊजाती भाऊबीजेस बहिणीच्या घरी, भाऊजाती भाऊबीजेस बहिणीच्या घरी, बहीण भावाला यमद्वितीयेला ओवाळी, भाऊजाती भाऊबीजेस बहिणीच्या घरी, बहीण भावाला यमद्वितीयेस ओवाळी, असा सण दिवसांचा, असा 6 दिवसांचा सण हा दिवाळी, असा 6 दिवसांचा सण हा दिवाळी, खरोखरच सण महान दिवाळी, खरोखरच सण महान दिवाळी। बघा ना, दिवाळी येते तेव्हा इतका आनंद असतो, प्रत्येकाला उत्साह असतो, खरेदी होते आणि सगळं आनंदातच असतात। तर ही कविता तुम्हाला कशी वाटली? आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि दिवाळीच्या या अगोदरच्या चॅनलच्या 2 कविता आहेत, त्या तुम्हाला स्क्रीनवर दिसतील, त्याही ऐका। ऐकल्या नसतील तर जरूर ऐका आणि ऐकल्या असतील तर पुन्हा ऐका। आणि ही कविता कशी वाटली नक्की सांगा। आपल्या मित्रमंडळीला दिवाळीची कविताही ऐकायला पाठवा, शेअर करा त्यांच्याशी। आणि या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि जुन्याचा कोणात राहिला असेल तर नक्की करा। आता परत एक भेटू मराठी कविता घेऊन। धन्यवाद।